नमस्कार शेतकरी बांधवांनो, बाय ऑर्गॅनिक फार्मिंग या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्व शेतकऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत। आज आम्ही जंभाळा येथे गोकुळ सरांच्या शेतामध्ये उभा आहे, टमाट्याच्या शेतामध्ये उभा आहे आणि यांनी 1.5 एकर टॅमॅटोसाठी सुरुवातीपासून ग्रीन प्लॅनेटची टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे आणि त्याला रिझल्ट कसा आला आणि सुरुवातीपासून काय काय वापर केला त्याबद्दल आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ। नमस्कार सर। नमस्कार सर, आपलं पहिलं नाव गाव आणि मोबाईल नंबर सांगा। माझं नाव गोकुळ उत्तमराव शेलार, गाव जांभाळा, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद। बरं, ही जी टमाटे लावलेले किती एकरचा प्लॉट आहे? 1.5 एकरचा प्लॉट। 1.5 एकरचा प्लॉट आणि व्हरायटी कोणती आहे? ही 440 आहे। 440 आहे। बरं, आपण ज्यावेळेस सुरुवातीला लागवड केली तर बेसल डोसमध्ये आपले कोणते प्रोडक्ट वापरले? आपण भूमी पॉवर आणि रूट गार्ड घेतलं बेसल डोसमध्ये, निमोळी पेंट आणि लागवड झाल्याच्या नंतर आपण त्याला कोणतं प्रोडक्ट सोडलं? लागवड झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण त्याला एसटीव्ही नावाचं प्रोडक्ट सोडलं आणि सुरुवातीला आपण जसं शेतकरी रासायनिकवर शेती करतात तर बेनिवाची फवारणी करतात, बरोबर आहे? तर आपण आमुष्या आणि पौर्णिमेच्या टायमाला आपली कोणती फवारणी घेतली? आपण त्याच्यावर निमार्क घेतला, आपली निम पेस्टिसाइडची फवारणी आणि त्याच्यानंतर ज्या फवारण्या घेतल्या नंतरच्या तर त्याच्या त्या फवारण्या कशा कशा केल्या? ग्रो नायट्रोकिन सोबत कशी? ग्रो नायट्रोकिन घेतलंय, ग्रो नायट्रोकिन सोबत एक वेळेस व्हायरसोल वापरला, व्हायरसोल आणि एफसी, एक वेळेस एफसी म्हणजे आलटून पलटून फवारणी करत गेले। बरं, हा सुरुवातीपासून आपण 100% ऑर्गॅनिक प्लॉट बनवले, 100% टेक्नॉलॉजीवरती, बरोबर आहे? आज फक्त आपण एनपी खत दिलेलं आहे, याला एनपीके खत आपल्या प्लॉटला दिलेलं आहे, त्यानंतर कीटकनाशकची एकही फवारणी या प्लॉटवर घेतलेली नाही आजपर्यंत, रासायनिक एकही फवारणी या प्लॉटवर घेतलेली नाही। हा प्लॉट तुम्ही ज्यावेळेस रासायनिक शेती करत होते त्याच्या तुलनेमध्ये आता हे पहिलं तुमचं वर्ष आहे, पहिलंच वर्ष आहे तुमचं, बरोबर आहे? तर तुम्हाला प्लॉट कसा वाटतो रासायनिकच्या तुलनेमध्ये? आपले जे जैविक प्रोडक्ट वापरले, सेंद्रिय प्रोडक्ट वापरले, तर प्लॉट कसा वाटतो? प्लॉटमध्ये खूप फरक आहे, कारण याच्यामध्ये पिवळा पाना नाही आहे, ग्रोथ जास्त आहे, फुलांची संख्या जास्त आहे आणि फळांची साईज पण आणि फळांचं जे तटवटवीतपणा आहे आणि फुटवे जास्त आहे। नागाळी वगैरे काय आली? नागाळी आलीच नाही, अजिबात नाही आली नागाळी। फुटवा कसा आहे याचा? फुटवा एकदम म्हणजे एका झाडाला जवळजवळ आता 5 ते 6 सुताळ्या लागू लागले थोडे। हे तुमचं बेडचं अंतर किती आहे? 5 फुटाचं आहे। 5 फुटाचं आणि झाडाचं रोपाचं अंतर? रोपाचं अंतर जवळजवळ 1.5 फुटाचं अंतर आहे। आपण शेतकरी बांधव बघू शकता 5 बाय 1.5 वरती हा प्लॉट लावलेला आहे, पूर्णपणे जागा व्यापून गेलेली आहे। आता तुमचं पहिलं वर्ष होतं त्यामुळे तुम्ही सिंगल तार बांधलेली आहे, पण आपले प्रोडक्ट वापरताना 5 फुटाचा बेड असल्याच्या नंतरही तुम्हाला डबलच तार वाढावं लागेल, डबलच तार, कारण हा तुमचा अनुभव आहे, पहिल्याच वर्षाचा आहे, त्याच्यामुळे मी जरी तुम्हाला सांगत होतो पण जोपर्यंत तुम्ही वापरत नाही तोपर्यंत तुम्हाला त्याचा अनुभव मिळाला नसता आणि यंदा तुम्हाला ते पाहायला भेटलं। बरं, आपण ह्या भागामध्ये बऱ्याच शेतकऱ्याला ग्रीन प्लॅनची टेक्नॉलॉजीचा वापर केल्याचा करायचं सांगितलेलं आहे, तर साधारण टमाट्याचे प्लॉट तुमच्या भागामध्ये किती शेतकऱ्यांचे? या भागामध्ये जवळपास सगळं शेतकऱ्यांचे, म्हणजे एका शेतकऱ्याचं किमान कि 1/2 एकर तरी प्लॉट आहे। अच्छा अच्छा, 1/2 एकर टेक्नॉलॉजीवर किती शेतकरी वापरतात समजा ग्रीन प्लॅन? 10 ते 12 शेतकरी वापरतात। आपलं यांनी बारगड सर, नमस्कार। नमस्कार। बारगड सरांनी सुद्धा त्यांच्या टमाट्याच्या प्लॉटला वापरलेलं आहे। अजून कोणत्या पिकाला वापरलेलं आहे तुम्ही? अद्रक पिकाला वापरलं मी अजून आणि कांद्याला तर वापरणार। अच्छा, तुमच्या याला पण वापरलं, अंजिराला पण वापरलं? अंजिराला पण वापरलं। अंजिरामध्ये काय बदल वाटला तुम्हाला? अंजिरामध्ये म्हणजे जवळपास 2.5 ते 3 फुटापर्यंत फुटवे झाले नवीन त्याचे। बरं, तुम्ही टमाट्याला वापरलेलं आहे, तुमचा प्लॉट कसा आहे? माझा प्लॉट एकदम सुपर आहे, काय विषय नाही त्याचा, असाच प्लॉट आहे तुमचा पण? म्हणजे आज 10 ते 15 शेतकऱ्यांनी ह्या भागामध्ये ग्रीन प्लॅनेटची टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे आणि एकही शेतकरी असं नाही बाबा त्यांना रिझल्ट आलेला नाही रासायनिक पेक्षा। म्हणजे रासायनिक पण प्लॉट आता शेजारी आहे आणि आपला प्लॉट आहे, तर रासायनिक पेक्षा खर्च निम्म्याने कमी झाला। अच्छा। आणि फुलवा फुलं आले, फुलधारणा झाली आणि फळधारणा झाली, मी ब्लूम सोडल्यामुळे फुलं भरपूर आहे। अच्छा। आणि फळधारणा जी रासायनिक पेक्षा याला कमीत कमी 40-50% जास्त फळधारणा बी फुल बी। अच्छा अच्छा, फळाची क्वालिटी पण चांगली, खर्चामध्ये निम्म्यापेक्षा कमी झाला रासायनिकचं। तुमचं म्हणणं आहे की रासायनिकच्या तुलनेमध्ये तिथं खर्च वाढतो पण उत्पन्नात वाढवत नाही, इथं आपला खर्चही कमी झाला आणि उत्पन्नही समजा चांगलं वाढल, कारण पिकाची क्वालिटी सांगते, माल पण चांगले लागलेले, फुलाची संख्या पण चांगली लागली, पाळण्यात दिसतं।
पांच फूट बेड असून सुद्धा मिळत आला आणि ग्रीननेस वगैरे एकदम क्वालिटी नंबर एक आहे. पांच फूट मिळालाच, माझे भी पांच फुटाचेच बेड आहे. अच्छा अच्छा. पांच फूट मिळाला, चूक इतकीच झाली का तुम्ही सांगितलं. पान वगैरे बघू शकता आपण शेतकरी बांधव, पाणी एकदम फ्रेश आहे. फ्रेश, कसली प्रकारची नागाळीचा एकही पानावर हे नाहीये, नागाळीचा अटॅक नाहीये, कोणत्याच प्रकारचा अटॅक नाही. कारण टोटल कीटकनाशक जे आपल्या ग्रीन प्लॅनेट कंपनीचेच वापरलेले, यांनी स्ट्रेस आउट प्रोडक्ट वापरलेलं आहे, व्हायरसोल वापरलेलं आहे, पी पी एफ सी वापरलेलं आहे, निम पेस्टिसाईड वापरलेलं आहे. आणि सेलार साहेब, आत्ता मागच्या हप्त्यामध्ये तुमच्या प्लॉटवर म्हणजे बारगड सराच्या पण तुमच्या प्लॉटवर आळीचा प्रादुर्भाव झाला, त्यासाठी आपलं कोणतं प्रोडक्ट वापरलं तुम्ही? त्यासाठी आपण पेस्टिसाईड वापरलं, त्याने आळी कंट्रोल झाली. एकदम कंट्रोल झाली आळी. बरं, आता आळी दिसती कुठं? नाही, आळी कुठंच नाही. रिझल्ट कसा वाटला तुम्हाला? एकदम 100% रिझल्ट. रसायनमुक्त शेती, विषमुक्त अन्न, सर्व शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेती करायला पाहिजे आणि कमीत कमी खर्चामध्ये आपली शेती करायला पाहिजे आणि कमी खर्चामध्ये आपलं उत्पन्न वाढायला पाहिजे. तर हे प्रोडक्ट वापरून आपण सर्व शेतकरी समाधानी आहे. हो, इथून पुढे तुम्हाला म्हणजे रिझल्ट कसा वाटला? रिझल्ट एकदम चांगला आहे. रिझल्ट चांगला आहे. बाकीच्या पिकाला तुम्ही वापरणार का नाही? नक्की वापरणार. अच्छा अच्छा. दुसऱ्यालाही वापरा म्हणून सांगणार. चालेल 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 साहेब, आपण मुलाखत दिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद. धन्यवाद.